mulher botar a onda com a tajeira uma de sai todo dia uma singa utai é um ia hatai para que se dice ande bora sole oi ना बोले लगाए तो कुछ बोटा oi काय हो जिसको मेला मोय तू सरकार जीना anak tungkada saya aku jepugo seret kujerin kalau korwat kuwe dorong korong karena jadi un solo नाही मा बायलाच माझी मला ज्या तुम्ही बायलाच तुम्ही तुम्ही कोणाकडे लगीन जातो त्याचा पहिली लगीन झाला की काय त्याच्या पोरा असत की काय तुम्ही उठतात सुटतात आणि लगीन जातात आणि माझ्या जीव दिसत तुमचा सगळा पुढे आमच्या पोलिसांना दुधा पडता कळा ना तुम्ही आपल्याला सर्व दिल्या पोळून होतो तसं बसलं दुनियावर आलेल्या तर पोळून हिऱ्याक होता घरी तर ते चेडू पॉइझन घेऊन मेला झाल्या ताच्या अंगार इतलं मारायचं निशाणो मेळल्या तर कसं झालं गाजी पडटा ते चेडू मागतो पण सांगोची मुळ्या खाली जुमुचे पडटा आणि याचे त्याचे बाजा पवन उडे हे जायचे वय खाता माझे मला फोटो माय पाय पेन घ्या दुकान दिसवता माय पाय मून किती पोचलो मुई जावतलो तोपर्यंत तांच्या पियेच पडलो येळमान वलो डोको दिलो पाय पाय तांचो चितून पडलो खेळ्याने हे खेळून फुटबॉलात गोल मारलो